चालायला लावते आणि म्हणते थोडीशी कावीळीची लक्षणं वाटतात आणि पोट पण कच्चं आहे संजीचं. तयार आहे तर आता झाले आणि आता 8:15 वाजलेत. मम्मीला चटण्या होत्या तर त्यामुळे आज सगळ्यालाच वेळ झालाय, जेवण नाही काही नाही. तर हा आहे डार्क चॉकलेट केक आणि तर संचित आणि कोण बसले संचित हा तसं करत असतो. तर ह्यावेळेस तर काय वाटलं पण नव्हतं की आम्ही आता ॲनिव्हर्सरी साजरी करेन. आता हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आता वाजले सकाळच्या 10 वाजलेत आणि मी आणि संचित आता आणि पप्पा आम्ही तिघं आलोय दवाखान्यामध्ये आलोय. रात्री संचितला 2 सलाईनी लावल्या होत्या, नंतर डॉक्टर म्हणजे उद्या सकाळी बघू कसं वाटते आणि ठरवू. तर आता पण 1 सलाई लावते आणि म्हणतात थोडीशी कावीळीची लक्षणं वाटतात आणि पोट पण कच्चं आहे संचितचं थोडं. तर त्यामुळं संचितचं रक्त पण चेक केले, आता त्याचे रिपोर्ट पण येतील. तोपर्यंत 1 सलाईन आहे तर ते सलाईन पण पूर्ण होईल. आणि संचित उलटीचं औषध पितच नाही, त्यामुळं उलटीचं औषध आहे तर सलाईनमधून दिलं आहे त्याला. हो ना पिल्लू? हो. आता कसं वाटते? छान वाटतं. संचित कसं आहे आमचा? गुड बॉय. गुड आहे, स्ट्रॉंग आहे. बघा सलाईनचा हात घेऊन बघा इथं सलाईन लावली, छोटी बॉटल लावली दिसते का होती पाहिजे, छोटी बॉटल लावली. तर चला तर मग आता संचितला बसून बसून झाले बोर, त्याला आता मी फोनमध्ये काहीतरी व्हिडिओ वगैरे लावून देते आणि गाड्यांचा आवाज आहे तर भरपूर येतोय. तर संचितला आज पण 2 सलाईन लावल्या आणि कावीळ पण बांधून आणले है ना. आता औषध बांधले त्यामुळे थोडी चालली कुई कुई. हा बघ कशी दिसायला लागलं, संचित कसं दिसायला लागले रे. तर संचितचे पप्पा पण आले ते ना. तर काय आज? आज आहे आमच्या लग्नाची ऍनिव्हर्सरी, आम्ही आज केक पण घेऊन आलोय है ना. हो संचितला आणलंय, संचितच केक कट करणार आहे ना. हा आम्ही पण सपून तिघ पण मिळून कट करू, चालते का? चालते म्हणते संचित. आणि आज आणि आपण स्पेशल काय बनवणार आहे जेवण, ऍनिव्हर्सरी स्पेशल जेवण काय बनवतोय? बिर्याणी नाही, चिकन बनवतोय. बरं असं ते चिकन बनवणार आहे आम्ही आणि मम्मीनं बनवलेत भाकरी आणि मी बनवणार आहे आता चिकन सुक्कं बनवणार आहे आणि रस्सा पण बनवणार आहे आणि मम्मीला आता आली चटणी. तर चला तर आहे, तुम्ही आता पहिला स्वयंपाक बनवून घेते आणि नंतर तुम्हाला केक कट करताना दाखवते. मम्मीची चटणी तर आत करून झाले आणि मी बनवल्या म्हणजे चिकन बनवलं सुक्कं आणि रस्सा बनवलाय. तर आता आहे तर आम्ही केक कापणार आहे. संचित बसलाय अभ्यास करत, थोडंसं आता आहे बरं पण आता खोकला म्हणजे काय उलट्या वगैरे झालेत बंद आता करायला लागलाय शी. तर डॉक्टर म्हणलेत शी करेल थोडंसं, आता औषधं पण जास्त झालेत आणि सलाईन वगैरे लावले त्यामुळं 2-3 दिवस करेल शी. तर चला तर मग आता मी साडी घालते आणि केक कापतो. तर केक फक्त आणला आहे, बाकीचं काय डेकोरेशन वगैरे काय करणार नाही, कारण आता आमची आज 5 तारीख आहे, 5 तारखेला असते ॲनिव्हर्सरी आणि लगेचच 2 दिवसांनी संचितचा बड्डे असतो, त्यामुळे आमच्या ॲनिव्हर्सरीला चांगलं काय डेकोरेशन वगैरे केलं ना तर संचित त्याच्या बड्डेमध्ये काही जास्त इंटरेस्ट घेत नाही केक कापायला. तर त्यामुळं आमचं एकदम सिम्पल पद्धतीनंच करत असतो. तर ह्यावेळेस तर काय वाटलं पण नव्हतं की आम्ही आता ॲनिव्हर्सरी साजरी करेन. आता ते गेलं होतं ओमानला त्यामुळे वाटलं नव्हतं की ॲनिव्हर्सरी ह्या वर्षीची आम्ही करेल, पण आता आले त्यामुळे आता आले तर आपली साधी सिम्पल पद्धतीने ॲनिव्हर्सरी आहे तर साजरी करायची. तर चला तर मी आता मी साडी घालून तयार होते. तयार आहे तर आता झाले आणि आता 8:15 वाजलेत. मम्मीला चटण्या होत्या तर त्यामुळे आज सगळ्यालाच वेळ झाला आहे, जेवण नाही काही नाही, केक कापायचं आहे. तर संचित पण झालाय तयार. चला तर मग आता आहे तर केक कापून घेऊ. तर घरच्या घरीच केक कापणार आहे, काय कुणाला बाहेरच्या वगैरे कुणाला बोलवणार नाही. तर हे बघा मी घातलं, हे घातलंय काय म्हणतो आपण त्याला, घागरा घातलंय. तर तुम्ही अगोदर बघितलाच असेल एका व्हिडिओमध्ये मी घातला होता. तर चला तर मग आता केक आहे तर कट करून घेऊया. तर हा आहे डार्क चॉकलेट केक आणि तर संचित आणि कोण बसले संचित हा. तर चला तर आता आम्ही केक कापून घेतो, हाय करा. कसं वाटतंय तुला आता सांग? छान वाटतंय ना? ओके ओके चला. झालं
संचित कोणाचा बर्थडे तुझा नाही बुधवारी बुधवारी मम्मी पप्पांचा आहे ऍनिव्हर्सरी आहे ना आमच्या इथं केक आपल्या कडे त्या बर्थडे लेन कसं घेतलाय संचित आता तुमच्या ठिकाणावर मी असेच कोण कोण स्टार्ट कंबाईन मध्ये जो ओवळती ओवळ तुझं काय आहे मध्ये मी कापणार आहे तुम्ही कापणार का म्हणजे होय पैसे तर झालं आमचं केक कापून आणि आता जेवण करणार आहे. तर आज जेवण करायला वेळ झालाय, 8:30 वाजलेत. गिरण आहे तर अजून चालूच आहे, त्यामुळे मम्मी पप्पा म्हणतात तुम्ही दोघं आतमध्ये बसून जेवण करा आणि पप्पा आणि मम्मी बाहेरच गिरणीकडे लक्ष देतच जेवण करणार आहेत. तर चला तर मग आता आम्ही जेवण करून घेतो आणि काय काय बनवले काय बनवले ते तर तुम्हाला सांगितलेच, पण दाखवते पण कसं बनवले ते. इथं बनवले सुक्क चिकन, आता गरम केले त्याला आणि ता आहे चिकनचा रस्सा आणि पातेल्यामध्ये भात पण आहे आणि भाकरी. तर चला तर आता जेवण करून घेतो आम्ही.